डायबिटीज पासून ते हृदयविकारापर्यंत स्त्रियांमध्ये मासिक पाळीचे ऑलमोस्ट बरेचसे आजार हे फक्तच तणावजन्य पण असू शकतात. युटेराईन फायब्रॉइड असतील, कॅन्सर असेल किंवा इन्फर्टिलिटी सारखे आजार. ही सर्व आजार ही फक्त तणाव या एकमेव कारणामुळे सुद्धा डेव्हलप होऊ शकतात. कशा पद्धतीने स्ट्रेस हा तुमच्या बॉडीवर एवढा मोठा इम्पॅक्ट सोडतो, आपण तो या व्हिडिओमध्ये पाहू. स्ट्रेस जो आहे हा सतत जर का तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही रुटीनमध्ये जर का फील करत असाल, तर त्याला रिस्पॉन्स म्हणून आपलं शरीर दोन प्रकारचे हॉर्मोन्स तुमच्या रक्तामध्ये सिक्रेट करते. पहिलं हॉर्मोन जे आहे ॲड्रेनालिन आणि दुसरं जे आहे ते कॉर्टिसॉल. हे दोन्ही हॉर्मोन जे आहेत हे तुमच्या किडनीच्या वर असणारे ॲड्रेनालिन ग्लँड ही सिक्रेट करत असते. तर जेव्हा तुम्हाला फर्स्ट एखादं स्ट्रेसफुल सिच्युएशन तुमच्या लाईफमध्ये येते, तेव्हा बॉडी डिमांड करते की ह्या दोन हॉर्मोनचं सिक्रेशन झालं पाहिजे. ही दोन हॉर्मोन काय काम करत असतात, ही हार्ट फंक्शन तुमचं इम्प्रूव्ह काही काळासाठी बूस्ट करतात. खूप मोठ्या प्रमाणावर रक्तपुरवठा तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये पोहोचवला जातो. शुगर फास्ट कन्झ्युम करून मसलला स्ट्रेंथ दिली जाते. त्याच्यामुळे स्ट्रेस सोबत फाईट करण्याची जी एनर्जी आहे ती त्याच्यामधून तुम्हाला मिळायला चालू होते. मग त्याच वेळेस तुमचं माइंड एकदम डिस्टर्ब होऊन जातं. अँक्झायटी सारखे तुमचे सर्व मूड स्विंग असतात. पण ती एक त्या अटॅकला एक रिस्पॉन्स असतो आपल्या बॉडीचा. जशी तुमची स्ट्रेसफुल सिच्युएशन निघून जाईल, ते सर्व हॉर्मोन्स पुन्हा त्यांच्या नॉर्मल लेव्हलला जातात आणि तुम्ही काम डाऊन किंवा मोर दॅन काम डाऊन तुम्ही लिथार्जिक एकदम थकल्यासारखा अनुभव करतात. जेव्हा अशा पद्धतीच्या स्ट्रेसफुल सिच्युएशन लाईफमध्ये कंटिन्यू यायला लागतात, तेव्हा हे तुमचे दोन्ही हॉर्मोन ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसॉल यांच्या लेव्हल ऑल टाईम हाय राहायला चालू करतात. आणि जेव्हा यांच्या लेव्हल ऑल टाईम हाय असतील तुमच्या रक्तामध्ये, तेव्हा तुमचं हृदयाचं फंक्शन सुद्धा कंटिन्युअसली हाय राहते. कारण की बॉडीला तर असं वाटत असतं की काहीतरी आपल्यावर अटॅक होतच आहे. त्याच्यामुळे खूप जास्त प्रेशरनी ब्लड पंप करायला पाहिजे. सर्व सर्व ऑर्गन्सला ब्लड पोहोचलं पाहिजे. त्याच पद्धतीने शुगर जी आहे, ही मसल्सला कंटिन्यू प्रोव्हाईड केली जाते. कारण की तुम्हाला काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची गरज पडू शकते. स्वतःला डिफेंड करण्याची, अटॅक करण्याची गरज पडू शकते. ह्या माइंडसेटमध्ये तुमची बॉडी ऑल द टाईम राहते. आणि कंटिन्युअसली अशा पद्धतीने हार्ट फंक्शन वाढतं. त्याच्यानंतर शुगरची डिमांड वाढते. प्रोडक्शन खूप जास्त मोठ्या प्रमाणावर करायला चालू होऊन जातं. पण ॲक्चुअलमध्ये तो फक्त तणावफुल सिच्युएशन असते. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रोड्यूस झालेली ती तुमची शुगर असेल, तिचं कन्झम्पशन होत नाही. मग ती पुन्हा स्टोअर केली जाणार. पण याचा लाँग टर्ममध्ये साइड इफेक्ट जो आहे तो इन्सुलिन रेझिस्टन्सकडे जाणार, की तुमच्या शरीरामध्ये ते नंतर शुगर वापरण्यासाठी असणारी इन्सुलिन लेव्हल खूप कमी पडते. मग तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होतो आणि तुम्ही डायबिटीजकडे जातात. तोच प्रकार स्त्रियांमध्ये जेव्हा अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला शुगर प्रोडक्शन होतंय, स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे, मग त्याची रिएक्शन म्हणून ओव्हर ईटिंग चालू होऊन जातं. तुम्ही बऱ्याच वेळा ते एन्झायटी एपिसोड आले, की तुम्ही खायला घेणार, ते खाणं मोस्टली अनहेल्दी, ऑइली, खूप जास्त हाय शुगर रिच असं फूड तुम्ही खाण्यामध्ये ठेवाल. आणि ती शुगर पुन्हा एकदा स्टोअर केली जाणार. ती केली जाते, ती मग तुमच्या लोवर ॲब्डोमेन आणि त्याचा साइड इफेक्ट होतो मग पी-सी-ओ-डी, पी-सी-ओ-एस किंवा काही कारणांमुळे शरीरामध्ये तुम्हाला इन्फर्टिलिटी, फायब्रॉइड अशा पद्धतीची व्हरायटी ऑफ आजार आहेत, की जे फक्त आणि फक्त तणावामुळे तुमच्या शरीरामध्ये डेव्हलप होतात. कारण की आतलं मेटाबॉलिझम जे आहे, हे पूर्णपणे डिस्टर्ब करण्याची ताकद ही या ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसॉल या 2 हॉर्मोन्समध्ये आहेत. ही तशी 2 हॉर्मोन्स लाईफ सेव्हिंग आहेत, पण यांचं प्रमाण रक्तामध्ये कंटिन्युअसली जर का खूप हाय राहत असेल, तर ते तुमच्या शरीराला डॅमेज करतात. मग आता हा विचार करावा लागणार आपल्याला, की जर का आपल्याला हे तणावजन्य जी ही हॉर्मोन्स आपल्या ब्लडमध्ये ऑल टाईम हाय आहेत, ज्यामुळे तुमचा बीपी शूट होतोय, शुगर हाय राहतीये, तुमचा पी-सी-ओ-डी, पी-सी-ओएस सारखे आजार आहेत, प्रेग्नन्सी नाही राहते. तर मग यांना या हॉर्मोन्सला कमी कसं करणार तुम्ही? कारण की यांना जर आपण कमी नाही केलं, तर तो साउंडनेस बॉडीमध्ये क्रिएट नाही होणार आणि जर तो साउंडनेस क्रिएट नाही झाला, तर मग तुम्ही त्या आजारामधून कधीच मुक्त होऊ नाही शकत. तर त्यासाठी सोल्युशन एवढंच आहे, की या हार्मोन्स ज्या आहेत एड्रेनालिन, कॉर्टिसॉल या तेव्हाच शांत होतात किंवा त्या ड्रॉप डाउन होतात, जेव्हा तुम्हाला एक 6 ते 7 तासाची साउंड स्लीप लागली पाहिजे. पण आता तुम्ही म्हणाल, की स्ट्रेस जेव्हा असतो, तर तेव्हा आपण झोपू शकत नाही. मग साउंड स्लीप कसं काय लागणार? कारण की विथआऊट साउंड स्लीप तुम्ही एड्रेनालिन आणि कॉर्टिसॉलच्या लेव्हल ह्या ड्रॉप डाउन करू शकत नाही. तुमच्या लेव्हल ज्या आहेत त्या ब्लडमधल्या कमी होत नाहीत.
मग ती शांत झोप आपल्याला जर का पाहिजे असेल विदाऊट एनी मेडिकेशन, तर शिरोधारा हे पंचकर्म हे तुम्हाला पहिल्या सिटिंग पासून तुम्हाला तो साउंडनेस तुमच्या बॉडीमध्ये क्रिएट करतं. ती पिट्युटरी ग्लँड अशा पद्धतीने ॲड्रिनल ग्लँडला कंट्रोल करायला चालू करते, की तुमच्या या 2 हार्मोन्सच्या लेव्हल ड्रॉप डाउन होतात आणि त्यांच्या लेव्हल ड्रॉप डाउन झाल्या, की तुम्हाला ती साउंड स्लीप ही तुम्हाला रोज लागायला चालू होणार आणि अल्टिमेटली तुम्हाला काही दिवसांनंतर, काही महिन्यांमध्ये तो चेंजेस दिसतो, की तो तणाव कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळे असणारं तुमचं हायपरटेन्शन असेल किंवा डायबिटीज असेल किंवा कोणतेही क्रोनिक डिसऑर्डर असतील, त्यांचे लेव्हल किंवा त्यांच्या सिम्प्टम्स हे कमी होत चाललेत. तुम्हाला त्यासाठी चालू असणारी जी काही ॲलोपॅथिक, मॉडर्न मेडिसिन, आयुर्वेदिक मेडिसिन ती पण कमी होत जातात आणि तुम्ही हळू या आजारामधून बाहेर येऊ शकता. आता तुम्हाला कळालं असेल, की तणावजन्य व्याधी हे कसे डेव्हलप होतात आणि त्याच्यावर शिरोधारा हे पंचकर्म कसं एकदम मिरॅकल म्हणून काम करतं. ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की इतरांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला जर तणावजन्य कोणताही आजार असेल, तर नक्की एकदा तुम्ही शिरोधारा करून पहा. धन्यवाद.